हॅलो स्टुडंट, वेलकम बॅक टू माय युट्यूब चॅनल. आपण स्टडी करतो आहे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन, ज्याच्यामध्ये आपण साइन, कोसाइन आणि प्रोजेक्शन रूल विथ देअर प्रूफ आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला आहे. ह्या व्हिडिओमध्ये एक्सरसाइज 3.2 आपल्याला स्टार्ट करायची आहे. तर चला, कुठलाही वेळ न घालवता स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. सो फर्स्ट क्वेश्चन आहे एक्सरसाइज 3.2 चा. तो आहे रिलेशनशिप बिटवीन कार्टेशियन अँड पोलर कोऑर्डिनेट वरचा. तर ह्या क्वेश्चन मध्ये आपल्याला काय दिलंय? ह्या क्वेश्चन मध्ये दिलंय कार्टेशियन, फाइंड द कार्टेशियन कोऑर्डिनेट फाइंड करायचे आणि पोलर कोऑर्डिनेट्स दिलेत. पोलर कोऑर्डिनेट दॅट मीन्स आर अँड थीटा ह्याच्या व्हॅल्यू आपल्याला प्रोव्हाइड केलेला आहे आणि कार्टेशियन कोऑर्डिनेट्स दॅट इज एक्स अँड वाय आपल्याला फाइंड करायचे. 4 क्वेश्चन्स आहेत, वन बाय वन आपण सॉल्व्ह करूया. सो फर्स्ट वाला क्वेश्चन सॉल्व्ह करूया. त्याच्यामध्ये आर ची व्हॅल्यू दिली आहे √2 अँड थीटा दिलाय π/4. ह्या व्हॅल्यू दिलेल्या असताना एक्स आणि वाय आपल्याला काढायचं आहे. सो फॉर्म्युला काय आहे हे फाइंड करण्याचं? ज्या वेळेस आर अँड थीटा दिलेला असतो तर एक्स आपण काढतो आर कॉस थीटा, x is equal to r cos theta and y is equal to r sin theta. ह्या फॉर्म्युल्यानुसार आपण x आणि y च्या व्हॅल्यू फाइंड करू शकतो. सो हिअर x is equal to value of r is √2 into cos of theta is π/4. So value of x is √2 into π/4, that means 45 degree cos 45 is 1/√2. √2 get cancelled and we get answer 1. So we get x is equal to 1. x ची व्हॅल्यू 1 मिळाली. Similarly y is equal to √2 into sine of π/4. Again sin π/4 is also 1/√2. So we get √2 into 1/√2. √2 get cancelled and answer is 1, and hence we get y is equal to 1. So we get the Cartesian coordinates. Cartesian coordinates असे मिळाले आपल्याला 1 and 1. हा कार्टेशियन कोऑर्डिनेट आपल्याला मिळाला. सिमिलरली जाऊया सेकंड कडे. सो सेकंड वन 4 and π/. हिअर व्हॅल्यू ऑफ r इज 4 and value of theta is again π/2 आहे. So π/2. Therefore x is equal to r cos theta. So r is 4 and cos of 90 degree. Cos 90 is 0. So we get x is equal to 4 into 0, which means 0. We get value of x is 0. And y is equal to r sin theta. So r is 4 and sine of 90 degree. Sine 90 degree is 1. So we get 4 into 1, that is 4. Hence we get value of y is 4. And we can write the Cartesian coordinates are 0 and 4. Similarly, move toward the third one, and third one is 3/4 and 3π/4. Here value of r is 3/4 and value of theta is 3π/4. So x is r cos theta, 3π/4 into cos of 3π/4. Now take 3π/4 as it is. आता cos 3π/4 हा कसा लिहिता येईल आपल्याला? cos of पाय मायनस π/4 असा लिहिता येईल. पाय मधून π/4 जर मायनस केला तर आपल्याला ही व्हॅल्यू मिळते. आता अलाइड अँगलच्या कन्सेप्ट नुसार बघा, cos of पाय मायनस थीटा हा काय होतो? पाय मायनस थीटा दॅट इज सेकंड क्वाड्रंट. सेकंड क्वाड्रंट मध्ये साइन पॉझिटिव्ह, सो ही व्हॅल्यू निगेटिव्ह येईल. पायला फंक्शन चेंज होत नाही म्हणून ही व्हॅल्यू सेम राहणार आहे. सो cos of theta व्हॅल्यू येते मायनस cos of theta. सो हिअर वी गेट 3π/4 into मायनस साइन इथे लिहिते cos of π/4, but cos of π/4 is 1/√2. So we get minus 3π/4 into 1/√2. 1/√2. Hence minus 3/4√2. हा आपल्याला x कोऑर्डिनेट मिळाला. And similarly y is equal to r sin theta. So 3π/4 sine of 3π/4. Again similarly we get 3π/4 into sine of pi minus π/4. आता सेम साइन ऑफ पाय मायनस थीटा हा येईल साइन ऑफ थीटा, कारण हा अँगल होतो सेकंड क्वाड्रंट मधला आणि सेकंड क्वाड्रंट मध्ये साइन पॉझिटिव्ह असतो म्हणून ही व्हॅल्यू पॉझिटिव्ह येणार. सो वी गेट 3π/4 into sine of π/4, but sin π/4 is again 1/√2. So we get
3 upon 4 root 2 and hence इथे लिहूया आन्सर x is equal to minus 3 upon 4 root 2 and y is equal to 3 upon 4 root 2. So the Cartesian coordinates are minus 3 upon 4 root 2 and 3 upon 4 root. आता लास्ट वन फोर्थ वन राहिलाय तर तो सॉल्व करूया. फोर्थ वन ज्याच्यामध्ये r ची व्हॅल्यू आहे 1/2 and theta ची व्हॅल्यू आहे 7 pi by 3. So r x is equal to r cos theta. Here r is 1/2 cos of 7 pi by 3. आता 7 pi by 3 आपल्याला कसा लिहिता येईल तर हा cos of 2 pi minus pi by 3 असा लिहिता येईल बघा. 3 to the 6 प्लस करावं लागेल. 3 to the 6 6 plus 1 7 pi by 3 येतो. आता 2 पाय प्लस थिटा म्हणजे फर्स्ट क्वाड्रंट येईल. फर्स्ट क्वाड्रंटला सगळेच पॉझिटिव्ह असतात म्हणून हा पण कॉस अँगल पण पॉझिटिव्ह येईल आणि 2 पायला फंक्शन चेंज होत नाही म्हणून कॉसचा कॉसच राहील. सो याचं जे आन्सर असेल बाय अलाइड अँगल हे आन्सर येईल कॉस ऑफ पाय बाय 3 अँड कॉस ऑफ पाय बाय 3 cos pi by 3 is 1/2. So we get 1/2 into 1/2 that means 1/4. So we get value of x is equal to 1/4. Similarly, we can find the value of y. Y is r sin theta. Value of r is 1/2 into sin of 2 pi plus pi by 3. And allied angle ने याचाही answer sin pi by 3 येईल. So 1/2 into sin pi by 3. Sin pi by 3 is root 3 by 2. So it's 1/2 into root 3 upon 2 which means root 3 by 4. So ही व्हॅल्यू झाली y ची. Hence we get y is equal to root 3 by 4 and the Cartesian coordinates येतील. इकडे लिहून टाकूया 1/4 and root 3 by 4 हे झाले आपले कार्टेशियन कोऑर्डिनेट. थोडं जवळ लिहिलंय पण आता तुम्हाला हे समजलंच असेल कार्टेशियन कोऑर्डिनेट्स कसे फाइंड करायचे. अगदी सोपा होता. तर दुसऱ्या क्वेश्चनला जाऊया. सो सेकंड क्वेश्चन मध्ये काय तर याच्यामध्ये आता पोलर कोऑर्डिनेट्स दिलेत. पोलर कोऑर्डिनेट फाइंड करायचे आणि कार्टेशियन कोऑर्डिनेट्स दिलेत. उलटा पहिल्या क्वेश्चन पासून थोडासा उलटा क्वेश्चन आहे. आता व्हॅल्यू जी दिली आहे आपल्याला फर्स्ट वन व्हॅल्यू जी दिली आहे तर गिवन मध्ये आहे एक्स आणि वाय च्या व्हॅल्यू. एक्स इज रूट 2 and y is root 2. आपल्याला r आणि थीटा फाइंड करायचा आहे. सो r आणि थीटा r मध्ये काय रिलेशनशिप आहे तर r स्क्वेअर इज x स्क्वेअर प्लस y स्क्वेअर. Hence root 2 square plus root 2 square root cancel. So we get 2 plus 2 that means 4 and hence r चा जर r स्क्वेअर ची व्हॅल्यू 4 आली स्क्वेअर रूट घेतलं तर r ची व्हॅल्यू मिळेल 2. r मिळाला 2 तर आता काढायचा आहे थीटा. थीटा काढण्यासाठी आपण tan थीटा यूज करूया. tan थीटा इज y अपॉन x. y ची व्हॅल्यू आहे रूट 2 अपॉन रूट 2. रूट टू गेट कॅन्सल. आन्सर इज 1. सो tan ऑफ थीटा इज इक्वल टू 1 आणि 1 ही व्हॅल्यू tan 45 डिग्री साठी असते म्हणून आपण असं म्हणू शकतो तर tan थीटा इज इक्वल टू tan ऑफ 45 डिग्री दॅट मीन्स π/4 and hence which implies theta is π/. So the polar coordinate 2 and π/4. जाऊया सेकंड वन कडे. सेकंड मध्ये r ची व्हॅल्यू दिली आहे x ची व्हॅल्यू दिली आहे 0 and y ची व्हॅल्यू दिली आहे 1/2. So r square is equal to x square plus y square which is 0 square plus 1/2 square which means r square is equal to 1/4 and after taking square root we get value of r is 1/2 that means 1/2. r 1/2 मिळाला and tan of theta is y upon x. Value of y is 1/2 and value of x is 0 आणि 1 upon कुठलीही टर्म जर डिनॉमिनेटरला ज्या वेळेला डिनॉमिनेटरला 0 असतो त्यावेळेस आन्सर येतं इन्फिनिटी दॅट मीन्स नॉट डिफाईन and therefore tan of theta is equal to not defined. आणि not defined ही tan च्या कुठल्या अँगलला ही व्हॅल्यू नॉट डिफाइंड येते तर आपल्याला माहिती आहे tan 90 डिग्री हा नॉट डिफाइंड आहे. सो वी कॅन राईट tan of theta is equal to tan of π/, and hence we get value of theta is π/. So the polar coordinates 1/2 and π/. Let's move toward the third one. And in third one, this one, x is 1 and y is minus root 3. Therefore, r square is equal to x square plus y square.
that means 1 square plus minus root 3 square, which means 1 plus root minus the square plus होऊन जाईल root 3, 3 आणि स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कॅन्सल होईल. आन्सर मिळालं 4. r स्क्वेअर ची व्हॅल्यू आली 4. हेन्स वी गेट r इज इक्वल टू 2. Value of r is 2. Now tan theta is equal to y upon x. Value of y is minus root 3 and value of x is 1. So we get minus root 3. आता tan root 3 ही व्हॅल्यू कुठल्या अँगल साठी असते तर root 3 ही टॅनच्या 60 डिग्री साठीची व्हॅल्यू आहे. बट आपल्याला जे आन्सर पाहिजे ते मायनस असलं पाहिजे. आणि आता अलाइड अँगलची कन्सेप्ट काय सांगते की टॅन हा निगेटिव्ह कुठे आहे तर टॅन हा सेकंड आणि फोर्थ क्वाड्रंटला टॅन निगेटिव्ह असतो. पण आपला जो पॉइंट आहे 1 मायनस रूट 3 तर हा पॉइंट फोर्थ क्वाड्रंट मध्ये लाय होतो. देअरफॉर आपल्याला जो अँगल घ्यायचा आहे तो फोर्थ क्वाड्रंट मध्ये असला पाहिजे. फोर्थ क्वाड्रंट मधले जे अँगल आहे ते 2 पाय मायनस थीटाच्या फॉर्म मध्ये असतात. म्हणून आपण tan ऑफ थीटा इज इक्वल टू असं लिहू शकतो tan ऑफ 2 पाय मायनस पाय बाय 3 आणि 2 पाय मायनस पाय बाय 3 हा होईल मायनस tan पाय बाय 3 and which values is minus root 3. Therefore tan of theta is equal to tan of, so 6 pi minus pi by 3, that means we get tan of 5 pi by 3. आणि याच्यावरून आपल्याला जी थीटाची व्हॅल्यू मिळाली ती मिळते 5 पाय बाय 3. हेन्स दी पोलर कोऑर्डिनेट्स आर 2 and 5 पाय बाय, हा मिळाला आपल्याला पोलर कोऑर्डिनेट. जाऊया आता फोर्थ लास्ट क्वेश्चन कडे. तर ह्या केस मध्ये हा आहे आपला फोर्थ वन, ज्याच्यामध्ये x ची व्हॅल्यू आहे 3/2 and y ची व्हॅल्यू आहे 3√3/2. So r square, that means x square plus y square, hence 3/2 square plus 3√3/2 its a square, which means r square is equal to 9/4 plus 9 into 3/4, which means 9 plus 27/4, 36/4, that means 9. Hence value of r is 3. स्क्वेअर रूट घेतला तर r ची व्हॅल्यू मिळाली 3. And similarly tan of theta is equal to y upon x. Value of y is 3√3/2 and value of y x is 3/2. 3/2, 3/2 get cancelled and we get tan of theta is √3. √3 ही व्हॅल्यू टॅनच्या कुठल्या अँगलला आहे तर पाय बाय 3 ला आहे. So tan of theta is equal to tan of pi by 3 आपण लिहू शकतो and therefore we get theta is equal to pi by 3. Hence the polar coordinate 3 and pi by. ह्या प्रकार आपला क्वेश्चन नंबर 2 इथे कंप्लीट होतोय. क्वेश्चन नंबर 3 आहे in a triangle ABC if angle A is 45, B is 60 degree, then find the ratio of its sides. आता हे जे क्वेश्चन आहेत ते आपल्याला साइन, कोसाइन आणि प्रोजेक्शन रूल याच्यावर डिपेंड क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 3 पासून सगळे. आता इथे एक ट्रायंगलचे दोन अँगल आपल्याला दिलेत. एक आहे 45 डिग्री, दुसरा आहे 60 डिग्री. तिसरा अँगल आपल्याला माहिती नाही, तो आपल्याला शोधावा लागेल. आणि त्या ट्रायंगलच्या साइडचा रेशो आपल्याला विचारलेला आहे. तर याच्यासाठी आपण यूज करणार आहे साइन रूलचा. सो साइन रूल काय सांगतो, वी नो द साइन रूल, इट्स a upon sin A is equal to B upon sin B is equal to C upon sin C. याची जी व्हॅल्यू आहे ती 2r असते. ठीक आहे, आणि 2r म्हणजे काय, हा एक कॉन्स्टंट आहे. तर 2r च्या ऐवजी वेगळा काही कॉन्स्टंट घेतला तरी देखील चालणार आहे, कारण तो तसाही पुढे कॅन्सलच होतो. सो मी हा कॉन्स्टंट k कन्सिडर केला. आता याच्यानुसार मला काय करायचंय, साइड्सचा रेशो विचारलाय, म्हणजे ट्रायंगलच्या ज्या 3 साइड आहेत A, B and C, तर यांचा रेशो म्हणजे A:B:C ही व्हॅल्यू मला फाइंड करायची. मग मी याच्यातून A:B:C चं काही रिलेशनशिप मिळते का ते बघते. तर याच्यावरून मला असं लिहिता येईल बघा, A/B कॅन बी रिटन ॲज sin A upon sin B. कसं लिहिलं, हे दोन जे रेशो आहेत ते मी इक्वेट केले आणि त्याच्यावरून मला हे रिलेशनशिप मिळालं. तसेच आता हे जर दोन रेशो इक्वेट केले तर जे पुढचं रिलेशनशिप मिळते ते असेल B/C इज इक्वल टू sin B upon sin. आता
एक रेशोची एक प्रॉपर्टी असते, a अपॉन बी इज इक्वल टू बी अपॉन सी असेल तर याला तुम्ही a एस टू बी एस टू सी असंही लिहू शकता. तर तीच प्रॉपर्टी आपण इथे यूज करणार आहोत. अँड बाय दिस प्रॉपर्टी वी कॅन राईट ॲज a एस टू बी एस टू सी. जर मी हे दोन रेशो इक्वेट केले म्हणजे हे असं येईल बघा, a अपॉन बी इज इक्वल टू बी अपॉन सी. सो याच्यावरून आपण लिहू शकतो a एस टू बी एस टू सी. आणि तसंच त्यांच्या ज्या राईट हँड साइड आहे त्या अशा येतील, साइन ए अपॉन साइन बी इज इक्वल टू साइन बी अपॉन साइन सी. आणि रेशोच्या प्रॉपर्टीनुसार हे आपल्याला साइन ए एस टू साइन बी एस टू साइन सी असं लिहिता येतं. सो वी कॅन राईट इट ॲज साइन ए एस टू साइन बी एस टू साइन. ह्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टी कसल्या आहेत तर ह्या प्रॉपर्टी आहेत रेशोच्या प्रॉपर्टीज. आपल्याला रिलेशनशिप मिळालं की जर ए बी सी चं जर तुम्हाला साइड्सचा रेशो काढायचा असेल तर तुम्हाला जे हे ए बी अँगल दिलेत आणि जो सी अँगल आपल्याला फाइंड करायचा आहे ह्या तिघांच्या साइनच्या व्हॅल्यू काढायच्या आणि त्यांचा रेशो घेतला की आपलं काम संपते. सो ए माहितीये, बी माहितीये, सी काढूया. वी नो मेजर ऑफ अँगल ए प्लस मेजर ऑफ अँगल बी प्लस मेजर ऑफ अँगल सी इज 180 डिग्री. ट्रायंगलच्या तिन्ही अँगलची ॲडिशन 180 डिग्री असते. इट्स 45 डिग्री प्लस 60 डिग्री प्लस सी माहिती नाहीये तो शोधायचा आहे. हिअर द सम इज 105 डिग्री प्लस मेजर ऑफ अँगल सी इज 180 डिग्री इज इक्वल टू 180. सो मेजर ऑफ अँगल सी इज 180 डिग्री मायनस 105 दॅट मीन्स 75 डिग्री. तिसरा जो सी अँगल आला तो आला 75 डिग्री. मग साइन ए किती आहे याला इक्वेशन 1 देऊया आपण. साइन ए ची व्हॅल्यू आहे 45 डिग्री. सो साइन 45 डिग्री इज 1/√2. साइन बी ची व्हॅल्यू आहे 60 डिग्री. साइन 60 डिग्री इज √3/2. अँड थर्ड वन साइन सी ची व्हॅल्यू आहे 75 डिग्री. ही आपल्याला कॅल्क्युलेट करावी लागेल. सो साइन 75 कॅन बी रिटर्न ॲज 45 डिग्री प्लस 30 डिग्री. ट्रिग्नोमेट्रीच्या फॉर्म्युल्यानुसार साइन ए प्लस बी चा फॉर्म्युला असतो साइन ए कॉस बी दॅट मीन्स साइन 45 कॉस 30 डिग्री प्लस कॉस ए साइन बी दॅट मीन्स कॉस ऑफ 45 डिग्री अँड साइन ऑफ 30 डिग्री. साइन 45 1/√2 cos 30 √3/2 cos 45 is again 1/√2 and sin 30 is 1/2. So we get √3/2√2 plus 1/2√2. दोघांचाही डिनॉमिनेटर सेम आहे. वी कॅन राईट √3 plus 1/2√2. साइन ए मिळाला, साइन बी मिळाला, साइन सी मिळाला. सो therefore putting above values in इक्वेशन 1 therefore a एस टू b एस टू c ह्या तिन्ही साइडचा रेशो जो आहे साइन ए आहे 1/√2 एस टू b आहे √3/2 आणि साइन c आहे √3 plus 1/2√2. हवं तर तुम्ही सगळ्यांचा डिनॉमिनेटर सेम करून कॅन्सलही करू शकता किंवा हे असंच ठेवलं देखील चालेल. जर सगळ्यांचा डिनॉमिनेटर 2√2 केला तर इथे 2 ने मल्टिप्लाय डिवाइड करावं लागेल, इथे √2 ने मल्टिप्लाय डिवाइड करावं लागेल. अँड हेन्स वी कॅन इथे लिहा ऑर a एस टू b एस टू c कॅन बी रिटर्न ॲज 2 एस टू √3 into √2 दॅट मीन्स झाला √6. सो हेअर वी गेट √6 आणि इकडे कशाचेच मल्टिप्लाय करायची गरज नाही आहे तर ते आपण ॲज इट इज ठेवलं. सगळ्याचा डिनॉमिनेटर कॉमन करून घेतला आणि जर तुम्हाला हे असं नको असेल तर हे इतकं आन्सर ठेवलं तरी चालेल. तर हे झालं क्वेश्चन नंबर 3 चा आन्सर, ज्याच्यामध्ये आपण थर्ड अँगल फाइंड केल्यानंतर साइन रूलने तिन्ही साइडचा रेशो फाइंड केला. जाऊया पुढच्या क्वेश्चनला. क्वेश्चन नंबर 4 यामध्ये काय करायचं बघा, प्रूव्ह करायचंय साइन b मायनस सी अपॉन 2 याची व्हॅल्यू b मायनस सी अपॉन ए इंटू कॉस ऑफ a/2 अशी ही व्हॅल्यू आपल्याला प्रूव्ह करायची आहे. इथे देखील आपण साइन रूलच यूज करणार आहोत. तर आपण काय करूया, ही जी राईट हँड साइड आहे याचा यूज करून ती साइड जी आहे ती लेफ्ट हँड साइडने प्रूव्ह करूया. ठीक आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल साइन रूल आहे a अपॉन साइन ए इज इक्वल टू b अपॉन साइन b इज इक्वल टू c अपॉन साइन c. या सगळ्याची व्हॅल्यू 2r येते. 2r च्या ऐवजी मी k कॉन्स्टंट घेणार आहे. अँड here a is equal to k sin a. Similarly b is equal to k sin b. मी प्रत्येक साइडची व्हॅल्यू इथे फाइंड करून घेते
कारण इथे आपल्याला बी सी ए दिलंय म्हणून मी त्या व्हॅल्यू इथे शोधून घेते ऑलरेडीच. म्हणजे ते आपल्याला डायरेक्ट ह्या ज्यावेळेस आपण RHS घेऊ त्याच्यामध्ये आपल्याला त्या लिहिता येणार आहेत. सो नाव कन्सिडर RHS कन्सिडर केली विच इज B minus C upon A into cos of A by 2 म्हणजे हा हाफ अँगल घेतलेला आहे. ठीक आहे. B ची व्हॅल्यू काय आहे K sin B मायनस C ची व्हॅल्यू येईल K sin C अपॉन A ची व्हॅल्यू आहे K sin A आणि इकडे इंटू cos of A by 2 ॲज इट इज. आता याच्यामधून न्यूमरेटर मधून K कॉमन घेतला आणि तो डिनॉमिनेटरशी कॅन्सल करून टाकला की आपल्याला मिळतं sin B मायनस sin C and divided by sin A. याला पूर्ण एक ब्रॅकेट घेऊया into cos of A by. आता इथे sin B मायनस sin C साठी आपण जो आपले फॉर्म्युलेज होते ट्रिग्नोमेट्रीचे sin C मायनस sin D तो फॉर्म्युला आपण इथे अप्लाय करू शकतो. तर तो फॉर्म्युला काय मी इथे हवं तर ब्रॅकेट मध्ये लिहिते. sin C मायनस sin D चा जो फॉर्म्युला आहे तो आहे 2 टाइम्स cos of C plus D upon 2 into sin of C minus D upon 2. ह्याप्रमाणे आपला आणि तसंच हाफ अँगल फॉर्म्युला पण लिहिते. sin of 2 थीटा हा 2 sin थीटा cos थीटा येतो आणि जर आपण हाफ अँगल केला म्हणजे याचे हे जर सगळे अँगल आपण हाफ अँगल केले तर आपल्याला जो फॉर्म्युला मिळतो तो मिळतो sin of थीटा इज इक्वल टू 2 टाइम्स sin थीटा बाय 2 cos थीटा बाय 2. हे दोन फॉर्म्युले आपण आता इथे यूज करणार आहोत. ठीक आहे. तर हे फक्त तुम्हाला माहिती असण्यासाठी लिहिले. सो वी कॅन राईट sin B मायनस sin C च्या ऐवजी आपण हा फॉर्म्युला यूज करू. 2 टाइम्स cos ऑफ B च्या ऐवजी C आहे आणि C च्या ऐवजी D आहे एवढाच फरक आहे. सो B प्लस C अपॉन 2 इंटू sin ऑफ B minus C upon 2 divided by. आता sin A च्या ऐवजी आपण हा फॉर्म्युला यूज करणार आहे हाफ अँगलचा. सो sin A कॅन बी रिटर्न ॲज 2 टाइम्स sin of A by 2 cos of A by 2. मी त्याला हाफ अँगल फॉर्म्युला यूज केला आणि इंटू हा cos A by 2 जो होता तो आपण ॲज इट इज लिहिला. याच्याने झालं काय हा हाफ अँगल फॉर्म्युला वापरायची गरज काय तर हा जो cos of A by 2 आहे हा cos of A by 2 कॅन्सल झाला. हा 2 आणि हा 2 पण कॅन्सल झाला. आता राहिलं cos of B plus C upon 2 into sin of B minus C upon 2 divided by sin of A by. आता आपल्याला जे प्रूव्ह करायचं आहे त्याच्यामध्ये फक्त sin B minus C upon 2 आहे. याचा अर्थ काय होतो की ही जी टर्म आहे ही टर्म आणि ही टर्म आपली कॅन्सल होणार आहे. मग ही कॅन्सल कशी होणार आहे तर त्याच्यासाठी थोडंसं सॉल्व्ह करावं लागणार आहे आपल्याला. तर इकडे मी ब्रॅकेट मध्ये लिहिते बघा. आपण 11च्या ट्रिग्नोमेट्री मध्ये शिकलो की तिन्ही अँगलची जी ऍडिशन असते ती ऍडिशन असते पाय एवढी. जर मी हे सगळे अँगल हाफ करून टाकले तर हा पण अँगल होतो हाफ. आता याच्यामध्ये B प्लस C अपॉन 2 याची व्हॅल्यू पाय बाय 2 मायनस A बाय 2 एवढी लिहिता येते. म्हणजे फक्त मी हा A बाय 2 ह्या साईडला नेला आणि ही व्हॅल्यू लिहिली. मग cos ऑफ B प्लस C अपॉन 2 याची व्हॅल्यू येईल cos ऑफ पाय बाय 2 मायनस A बाय 2 विच इज 90. हा अँगल येतो फर्स्ट क्वाड्रंटला सगळे पॉझिटिव्ह म्हणून याचा येणारा आन्सर पण पॉझिटिव्ह. पाय बाय 2 म्हणजे 90 डिग्री. 90 डिग्रीला फंक्शन चेंज होतं कॉसचा होणार साइन अँड आन्सर इज साइन A बाय 2. सो याची जी व्हॅल्यू येणार आहे तर ती आता जी व्हॅल्यू आहे ती येते साइन ऑफ A बाय. इथे तुम्हाला मी त्याचं जे प्रूफ आहे ते इथे लिहून दिले आणि हा जो साइन B मायनस C होता अपॉन 2 तो ॲज इट इज. डिनॉमिनेटरचा साइन A बाय 2 आणि न्यूमरेटरचा साइन A बाय 2 कॅन्सल झाला and hence we get sin of B minus C upon 2 which is equal to left hand side and hence the proof. ह्या प्रकारे आपण हा काय केला क्वेश्चन प्रूव्ह केला. अगदी सोपा होता. साइन रूल यूज आपण केला. साइन रूल यूज करून लेफ्ट हँड साइड राईट हँड साइड घेतली त्याच्यामध्ये B C आणि A च्या व्हॅल्यूज पुट केल्या. त्याच्यानंतर न्यूमरेटर साठी आपण साइन B मायनस साइन C चा फॉर्म्युला यूज केला. डिनॉमिनेटरला आपण हाफ अँगलचा फॉर्म्युला यूज केला. फॉर्म्युलेज इथे मी लिहिलेले आहेत. ह्याप्रमाणे आपला हा क्वेश्चन कंप्लीट झाला. व्हेरी आयएमपी क्वेश्चन आहे. बोर्ड मध्ये विचारला जातो. 3 ते 4 मार्क्स साठी. पुढचा क्वेश्चन जाऊया 5 नंबरच्या क्वेश्चनला. तर जो 5th नंबरचा क्वेश्चन आहे तो बघा.
विथ युज्युअल नोटेशन प्रूव्ह दॅट. इथे पण आपल्याला प्रूफ करायचंय. तर आपण त्याच्यामध्ये लेफ्ट हँड साइड घेऊन राईट हँड साइड प्रूव्ह करूया. सो लेफ्ट हँड साइड जी आहे ती आहे 2 टाइम्स इन ब्रॅकेट a इंटू साइन स्क्वेअर c बाय 2 म्हणजे हाफ अँगल आहे हा, प्लस c इंटू साइन स्क्वेअर a बाय 2. ठीक आहे, हा 2 आतमध्ये मल्टिप्लाय करून टाकू म्हणजे 2 टाइम्स a इंटू साइन स्क्वेअर c बाय 2 प्लस 2c इंटू साइन स्क्वेअर a बाय 2. तर आत्ताच तुम्हाला जे सांगितलेले फॉर्म्युला हाफ अँगलचा फॉर्म्युला त्याच्यामध्ये अजून एक आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. 1 मायनस कॉस ऑफ 2 थीटा इज 2 साइन स्क्वेअर थीटा असा फॉर्म्युला आहे. आणि याचा जर आपण हाफ अँगल केला म्हणजे इथे जर हाफ अँगल केला तर इथे पण हाफ अँगल होतो. अँड वी कॅन राईट 1 मायनस कॉस ऑफ थीटा इज इक्वल टू 2 साइन स्क्वेअर थीटा बाय 2. फक्त थीटाच्या ऐवजी इथे सी आहे, इथे ए आहे. मग 2 साइन स्क्वेअर थीटा बाय 2 ची व्हॅल्यू आपण 1 मायनस कॉस थीटा लिहू शकतो. वी कॅन राईट ए जर बाहेर घेतला ब्रॅकेटमध्ये 2 साइन स्क्वेअर सी बाय 2 लिहिला. इथे पण सी ब्रॅकेटमध्ये बाहेर लिहून 2 साइन स्क्वेअर ए बाय 2 घेतला. याच्या ऐवजी लिहिता येईल मला 1 मायनस कॉस ऑफ सी आणि याच्या ऐवजी लिहिता येईल 1 मायनस कॉस ऑफ ए. आता कॉस सी आणि कॉस ए याच्यामधून आपण कोसाइनचे फॉर्म्युले लिहू शकतो. तर कोसाइनचा फॉर्म्युला काय सांगतो, कॉस ऑफ ए इज बी स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर अपॉन 2bc. हा कॉस ए चा फॉर्म्युला आहे. अँड सिमिलरली कॉस ऑफ सी चा जो फॉर्म्युला आहे तो आहे ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर मायनस सी स्क्वेअर अपॉन 2ab. हे फॉर्म्युला आपण इथे टाकूया. सो ए इंटू ब्रॅकेट 1 मायनस कॉस सी चा फॉर्म्युला ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर मायनस सी स्क्वेअर अपॉन 2ab. हा कॉस सी चा फॉर्म्युला लिहिला, प्लस सी इंटू ब्रॅकेट 1 मायनस कॉस ए चा फॉर्म्युला बी स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर अपॉन 2bc. आता फक्त क्रॉस मल्टिप्लिकेशन करून आपल्याला सॉल्व्ह करायचे. तर इथे ए हा ब्रॅकेटच्या बाहेरच ठेवला. 2ab मायनस ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर. काय केलं तर आपण फक्त क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं आणि मायनस साइनने आतमध्ये मल्टिप्लाय केलं. प्लस सी ॲज इट इज 2bc मायनस बी स्क्वेअर मायनस सी स्क्वेअर मायनस मायनस प्लस झालं ए स्क्वेअर अपॉन 2bc. यातला सी आणि यातला सी कॅन्सल होतोय, यातला ए आणि यातला पण ए कॅन्सल होतोय. न्यूमरेटर मध्ये राहिलं 2ab मायनस ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर अपॉन 2b. इथे पण 2b आहे, इथे पण 2b आहे, म्हणजे एकदाच डिनॉमिनेटर मध्ये लिहिले तरी चालेल. आणि पुढची पण टर्म आपण लिहू शकतो 2bc मायनस बी स्क्वेअर मायनस सी स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. आणि दोघांचा डिनॉमिनेटर सेम आहे म्हणून एकदा लिहिला तरी चालतो. आता काही काही कॅन्सल होतंय का बघा. ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर कॅन्सल झाला, प्लस सी स्क्वेअर मायनस सी स्क्वेअर कॅन्सल झाला. ओके, तर न्यूमरेटर मध्ये राहिलं 2ab आणि 2bc शिल्लक राहिलाय. सो 2ab प्लस 2bc मायनस मायनस बी स्क्वेअर दॅट इज मायनस 2b स्क्वेअर अपॉन 2b. सगळ्यातून 2b कॉमन निघू शकतो. 2b जर कॉमन घेतला इथे राहिला a प्लस इथे राहिला c आणि इथे एक b शिल्लक राहतोय. सो मायनस b upon 2b. 2b get cancel and hence we get a plus c minus b which can be written a minus b plus c which is equal to right hand side. तर ह्याप्रमाणे याचं झालं प्रूफ. जाऊया पुढच्या क्वेश्चनला. 6 नंबरचा क्वेश्चन आहे बघा. इन अ ट्रायंगल ABC प्रूव्ह दॅट. तर याच्यामध्ये लेफ्ट हँड साइडची व्हॅल्यू आपल्याला 0 प्रूव्ह करायची. तर याच्यामध्ये ए क्यूब साइन बी मायनस सी दिसतोय, साइन सी मायनस ए दिसतोय, साइन ए मायनस बी दिसतोय. तर चला सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया. साइन रूल यूज करून बघू. सो साइन रूल काय सांगतो, साइन रूल ए अपॉन साइन ए इज इक्वल टू बी अपॉन साइन बी इज इक्वल टू सी अपॉन साइन सी. याची व्हॅल्यू जर के घेतली तर आपण ए ची व्हॅल्यू के साइन ए, बी ची व्हॅल्यू के साइन बी आणि सी ची व्हॅल्यू के साइन सी असं लिहू शकतो. डायरेक्ट त्या व्हॅल्यूज इथे आपण लेफ्ट हँड साइड मध्ये टाकूया.
So the left hand side is a cube into sine of b minus c plus b cube sine of c minus a plus c cube sine of a minus b. आता काय करूया, इथे साइन b मायनस सी चा फॉर्म्युला यूज करूया. सो a क्यूब ॲज इट इज ठेवला. साइन b मायनस सी चा फॉर्म्युला साइन b कॉस c मायनस कॉस b साइन c. खूप लेंदी होणार आहे क्वेश्चन. बी क्यूब तसंच ठेवला. पुन्हा साइन सी मायनस ए चा फॉर्म्युला म्हणजे साइन सी कॉस ए मायनस कॉस सी साइन ए. पुढे प्लस सी क्यूब इंटू ब्रॅकेट साइन ए कॉस बी मायनस कॉस ए साइन बी. ह्याप्रमाणे आता साइन बी ची व्हॅल्यू याच्यावरून बघा, आपण ए ची व्हॅल्यू लिहू शकतो के साइन ए, बी ची व्हॅल्यू लिहू शकतो के साइन बी. सिमिलरली सी कॅन बी रिटन ॲज के साइन सी. आता व्हॅल्यू इथे टाकायचे. खूप लेंदी क्वेश्चन आहे. ए क्यूब इंटू साइन बी ची व्हॅल्यू लिहिता येईल. नुसतं साइन बी जर लिहायचं असेल तर तो बी अपॉन के लिहावा लागेल, साइन ए अपॉन के लिहावा लागेल आणि साइन सी हा सी अपॉन के लिहावा लागेल. सो हिअर बी अपॉन के cos of c as it is minus cos of b as it is sin c म्हणजे c upon k plus b cube sin c ची व्हॅल्यू c upon k cos of a minus cos of c sin a ची व्हॅल्यू पुन्हा a upon k plus c cube here a upon k cos b मायनस कॉस ए बी अपॉन सगळ्यामधून आपण के कॉमन, ह्या दोन्ही बघा, इथली टर्म आणि इथली टर्म याच्यामध्ये के कॉमन आपण काढू शकतो. प्रत्येक टर्म मध्ये तसंच आहे. सो ए क्यूब अपॉन के मी असा लिहिला. इकडे येईल बी कॉस सी मायनस सी कॉस बी प्लस बी क्यूब अपॉन के. इथे येईल सी कॉस ऑफ ए मायनस ए कॉस ऑफ सी. इकडे येईल सी क्यूब अपॉन के इन ब्रॅकेट ए कॉस बी मायनस बी कॉस ऑफ ए. आता सगळ्या टर्म मध्ये कॉसच्या टर्म दिसतात, म्हणजे आता ह्या प्रत्येक टर्म साठी आपल्याला कॉसचे फॉर्म्युले यूज करायचे. कॉस ए म्हणजे असतो बी स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर अपॉन 2bc. असा हा कॉस ऑफ ए चा फॉर्म्युला आहे. तसंच कॉस बी आणि तसंच कॉस सी. आणि प्रत्येक ठिकाणी इथे कॉस सी चा, इथे कॉस बी चा, इथे कॉस ए, इथे कॉस सी, इथे कॉस बी, इथे कॉस सी. ह्या सगळ्याचे फॉर्म्युले आपल्याला पुट करत जायचे. खूप लेंदी क्वेश्चन होणार आहे. तर ए क्यूब अपॉन के ॲज इट इज ठेवला. बी इंटू कॉस सी चा फॉर्म्युला लिहिते आणि झटक्यात तुम्हाला हे सगळे फॉर्म्युले मी इथे लिहून दाखवते. ह्याप्रमाणे सगळे फॉर्म्युले मी इथे लिहिले. कॉस सी चा, कॉस बी चा, पुन्हा कॉस ए, कॉस सी चा, सगळे फॉर्म्युले इथे लिहून झाले. आता काय करायचंय की 1/k तसाच ठेवला. ए क्यूब ने आतमध्ये मल्टिप्लाय केलं. सो ए क्यूब बी अपॉन 2ab असं लिहिला आणि ब्रॅकेट मध्ये आहे ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर मायनस सी स्क्वेअर. ठीक आहे. इथे मायनस, इथे पण ए क्यूब ने मल्टिप्लाय होईल. सो ए क्यूब सी अपॉन 2ac इन ब्रॅकेट ए स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. सिमिलरली इकडेही तसंच करा. 1/k तसाच ठेवा आणि बी क्यूब ने आतमध्ये मल्टिप्लाय करा. सो बी क्यूब सी अपॉन 2bc इन ब्रॅकेट बी स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर मायनस बी क्यूब ने आतमध्ये मल्टिप्लाय केलं. बी क्यूब ए अपॉन 2ab ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर मायनस सी स्क्वेअर. अँड सिमिलरली 1/k ॲज इट इज ठेवला. सी क्यूब ने मल्टिप्लाय केलं. ए इंटू सी क्यूब अपॉन 2ac ए स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर मायनस सी क्यूब बी अपॉन 2bc इन ब्रॅकेट बी स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर. आता बघा सगळ्या ठिकाणी इकडं ए बी, इथला एक बी आणि ए क्यूब आहे की नाही, तर त्यातला एक ए कॅन्सल झाला तर ए स्क्वेअर इथे राहील. ठीक आहे. तर सगळ्या ठिकाणी तसंच होतंय. सगळ्या टर्म ज्या आहेत त्या कॅन्सल होणार आहेत. प्रत्येक त्याच्यातल्या एक एक टर्म हे आपल्या कॅन्सल होणार आहेत. तर त्या सगळ्या टर्म कॅन्सल केल्यानंतर काय उरतंय बघूया. इकडे हा 1/k ॲज इट इज राहिला. आता हा सगळ्या टर्म मध्ये 1/k ना, तर तो मी एकदाच बाहेर कॉमन घेऊन टाकला. इथे ए स्क्वेअर शिल्लक राहिला. ए स्क्वेअर
आणि सगळ्या ठिकाणी 2 पण कॉमन आहे. सो 1/2k ही एक कॉन्स्टंट टर्म आपण बाहेर लिहिली. बघा इथे 2 आहे, इथे 2 आहे, इथेही 2 आहे, इथेही 2 आहे, इकडे पण 2 आहे, इथेही 2 आहे आणि सगळ्याच्या बाहेर k होता. तर सगळं 2k आपण 1/2k हा कॉमन घेऊन टाकला. इथे a स्क्वेअर राहिला ब्रॅकेटमध्ये a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर मायनस c स्क्वेअर मायनस पुन्हा इथे देखील a स्क्वेअर राहतोय कॉमन, a स्क्वेअर इंटू a स्क्वेअर प्लस c स्क्वेअर मायनस b स्क्वेअर. हा पहिला ब्रॅकेट आपला कम्प्लीट झाला. स्क्वेअर ब्रॅकेट टाकूया याला. प्लस इकडे b स्क्वेअर कॉमन राहिला, b स्क्वेअर प्लस c स्क्वेअर मायनस a स्क्वेअर मायनस ऑफ इथे पण एक b स्क्वेअर राहतोय. सो a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर मायनस c स्क्वेअर हा सेकंड ब्रॅकेट आपला कम्प्लीट. प्लस इथे c क्यूब राहतोय, c स्क्वेअर राहतोय, c स्क्वेअर इन ब्रॅकेट a स्क्वेअर प्लस c स्क्वेअर मायनस b स्क्वेअर मायनस c स्क्वेअर ऑफ b स्क्वेअर प्लस c स्क्वेअर मायनस a स्क्वेअर आणि इथे आपला कर्ली ब्रॅकेट कम्प्लीट. आता पुन्हा इथे a स्क्वेअर ने मल्टिप्लाय करा, याच्या आतमध्ये a स्क्वेअर ने, इकडे b स्क्वेअर ने, इथे b स्क्वेअर ने, इथे c स्क्वेअर ने, इथे c स्क्वेअर ने मल्टिप्लाय करत करत जायचं आपल्याला. म्हटलं होतं तुम्हाला खूप लेंथी क्वेश्चन आहे, इझी आहे पण लेंथी आहे. सो पुढे आपण काय करूया, 1/2k तसंच ठेवला. बघा इथे a स्क्वेअर ने मल्टिप्लाय केलं a⁴ इंटू प्लस a स्क्वेअर b स्क्वेअर मायनस a स्क्वेअर c स्क्वेअर मायनस a स्क्वेअर ने मल्टिप्लाय केलं सो a⁴ मायनस a स्क्वेअर c स्क्वेअर मायनस मायनस बिकम प्लस a स्क्वेअर b स्क्वेअर. ठीक आहे, हे पहिलं मल्टिप्लिकेशन झालं. प्लस आता इकडचं ह्या ब्रॅकेट b⁴ प्लस b स्क्वेअर c स्क्वेअर मायनस b स्क्वेअर a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर a स्क्वेअर मायनस b⁴ मायनस मायनस बिकम प्लस b स्क्वेअर c स्क्वेअर. हा सेकंड ब्रॅकेट कम्प्लीट झाला. थर्ड मध्ये जाऊया. c स्क्वेअर a स्क्वेअर प्लस c⁴ मायनस c स्क्वेअर b स्क्वेअर मायनस c स्क्वेअर b स्क्वेअर मायनस c⁴ मायनस मायनस बिकम प्लस c स्क्वेअर a स्क्वेअर. ठीक आहे, तर आता जर फक्त हे ब्रॅकेट्स मी इथून काढून टाकले तर आपली एक स्टेप लिहायची कमी होणार आहे. हे ब्रॅकेट मी फक्त तुम्हाला समजण्यासाठी लिहिले होते. आता हे ब्रॅकेट जर मी काढून टाकले तर काय कॉमन टर्म कुठल्या कुठल्या कॅन्सल होत आहेत तर बघूया. सगळ्याच ऑलमोस्ट कॅन्सल होणार आहे. बघा मायनस a⁴ प्लस a⁴, b⁴ मायनस b⁴, c⁴ मायनस c⁴ कॅन्सल. पुन्हा b स्क्वेअर a स्क्वेअर म्हणजे हे बघा म्हणजेच a स्क्वेअर b स्क्वेअर होतं की नाही, तर ही टर्म कॅन्सल. तशीच मायनस b स्क्वेअर a स्क्वेअर आणि इकडचा प्लस a स्क्वेअर b स्क्वेअर पण कॅन्सल. आता bc काय आणि cb काय एकच, म्हणून ह्या दोन टर्म आणि ह्या दोन टर्म पण झाल्या कॅन्सल. तसंच ac काय आणि CA काय ह्या दोन्ही टर्म सेमच आहेत, ह्या पण कॅन्सल झाल्या. आणि असं करता करता सगळं कॅन्सल झालं. जे कॅन्सलच करायचं होतं तर एवढं सॉल्व्ह करायचंच कशाला असा प्रश्न येतो मनात, पण काय करणार, मजबुरी आहे. सो आन्सर आलं 0 विच इज इक्वल टू राईट हँड साइड. जे डोंगर पोखरून आपण उंदीर काढला, एवढं मोठं सगळं सॉल्व्ह करून आपल्याला आन्सर मिळवायचंय 0. सोपा क्वेश्चन आहे पण कॅल्क्युलेशन भरपूर आहे, डोकं थकवणारं कॅल्क्युलेशन आहे. पहिले साइन a मायनस बी चा फॉर्म्युला ह्या प्रत्येक टर्म साठी अप्लाय करायचा. नंतर पुन्हा साइन बी, साइन सी, साइन सी, साइन ए, साइन बी या सगळ्यांच्या व्हॅल्यू टाकल्या. नंतर पुन्हा कॉस्टच्या व्हॅल्यू टाकल्या आणि मग हे सगळं सिम्प्लिफाय केलं आणि असं करून शेवटी आन्सर आणला 0. तर रिपीट मध्ये व्हिडिओ बघा, समजून जाईल. पुढच्या क्वेश्चनला जाऊया. Next question number 7. In a triangle ABC, cot A, cot B, cot C are in AP arithmetic progression. Then show that A square, B square, C square are also in AP, that means arithmetic progression. आता कॉट ए, कॉट बी, कॉट सी हे एपी मध्ये आहे. एपी याचा अर्थ अरिथमॅटिक प्रोग्रेशन. आणि आपण अरिथमॅटिक प्रोग्रेशन केव्हा म्हणतो, जेव्हा ज्या आपल्या सक्सेसिव्ह टर्म्स असतात त्यांच्यातला जो डिफरन्स असतो तो जर कॉन्स्टंट राहत असेल तर आपण त्याला एपी म्हणतो. म्हणजे समजा T1, T2, T3 अँड सो ऑन अशा जर टर्म्स असतील तर T2 मायनस T1 इज इक्वल टू T3 मायनस T2 इज इक्वल टू T4 मायनस T3 अँड सो ऑन. ह्या सगळ्यांचा जर डिफरन्स सेम असेल तर आपण त्याला एपी म्हणतो. मग ते काय म्हणतात की कॉट ए, कॉट बी आणि कॉट सी हे एपी मध्ये आहे. याचा अर्थ काय की
कॉट ऑफ बी मायनस कॉट ए ह्या दोघांचा डिफरन्स, हा डिफरन्स कॉट ऑफ सी मायनस कॉट ऑफ बी याच्या इक्वल असलाच पाहिजे जर ते एपी मध्ये आहे तर. तसंच ते म्हणतात की असं प्रूव्ह करा की ह्या तीन टर्म पण एपी मध्ये आहे, याचा अर्थ बी स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर इज इक्वल टू सी स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर हे आपल्याला प्रूव्ह करून दाखवायचं आहे. त्यांनी हे दिलंय आणि आपल्याला हे प्रूव्ह करायचंय. ठीक आहे, तर करूया सॉल्व. तर बघा सोल्युशन लिहूया. गिवन कॉट ए कॉट बी कॉट सी आर इन एपी अरिथमेटिक प्रोग्रेशन मध्ये आहे. Therefore, cot of B minus cot of A is equal to cot of C minus cot of B by definition of AP. AP च्या डेफिनेशन नुसार हे आपण लिहिलं. याच्यावरून काय करता येईल मला, कॉटच्या टर्म एकीकडे, बी च्या टर्म दोन्हीकडे कॉट बी आहे ना, तर ते एका बाजूला लिहा. कॉट ऑफ बी प्लस कॉट ऑफ बी इज इक्वल टू कॉट ऑफ सी प्लस cot of A. So 2 times cot of B is equal to cot C plus cot A. आता cot म्हणजे काय लिहिता येतो, cos upon sin. So 2 times cos of B upon sin of B. And here cos of C upon sin of C plus cos of A upon sin of A. इकडे क्रॉस मल्टिप्लिकेशन करू शकतो आपण, करूया. साइन ए कॉस सी प्लस कॉस ए साइन डिवाइडेड बाय साइन सी इंटू साइन ए. वरती एक फॉर्म्युला तयार झाला साइन ऑफ ए प्लस सी चा, आणि डिनॉमिनेटरला साइन सी साइन ए ॲज इट इज ठेवला आपण. इकडची जी साइड आहे ती तशीच ठेवूया थोड्या वेळ. 2 टाइम्स साइन ए प्लस सी. पुन्हा इथे आपण ट्रायंगलच्या ऍडिशन, 3 अँगलची जी ऍडिशन असते तो फॉर्म्युला इथे यूज करू शकतो. बघा, ए प्लस बी प्लस सी इज इक्वल टू, जर पाय असेल तर ए प्लस सी हा पाय मायनस बी असतो. दोन्ही बाजूला साइन जर अप्लाय केलं तर साइन ऑफ ए प्लस सी इज इक्वल टू साइन ऑफ पाय मायनस बी विच इज इक्वल टू साइन बी. कशावरून, तर पाय मायनस बी सेकंड क्वाड्रंटला आहे, तो सेकंड क्वाड्रंटला साइन पॉझिटिव्ह असतो आणि पायला फंक्शन चेंज होत नाही म्हणून साइनचा साइनच राहील. सो साइन ए प्लस सी च्या ऐवजी आपण लिहू शकतो साइन बी अपॉन साइन सी इंटू साइन ए. ओके, आणि इकडे होता 2 टाइम्स कॉस ऑफ बी अपॉन साइन ऑफ, हा साइन इकडे देऊन टाका, मल्टिप्लाय करून टाका, तर साइन स्क्वेअर बी होऊन जाईल. सो हिअर वी कॅन राईट 2 cos of B is equal to sin square B upon sin of C into sin of A. आता इथे आपण काय करू शकतो, इथे cos B चा फॉर्म्युला लावू शकतो आणि इथे sin B, sin C आणि sin A, म्हणजे इकडे साइन रूल वापरायचा आहे, राईट हँड साइडला साइन रूल वापरायचा आणि लेफ्ट हँड साइडला कोसाइन रूल वापरायचा. तर 2 टाइम्स cos B चा फॉर्म्युला येईल ए स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर अपॉन 2AC. हा कॉस बी चा फॉर्म्युला झाला, इज इक्वल टू साइन बी ची व्हॅल्यू काय होईल, साइन रूल नुसार ही व्हॅल्यू होणार आहे आपली, बी ची व्हॅल्यू होईल साइन स्क्वेअर बी ची म्हणजे बी अपॉन के त्याचं स्क्वेअर, साइन सी म्हणजे सी अपॉन, सॉरी ते स्क्वेअर नाही येणार. तर ह्या झाल्या व्हॅल्यू बाय द, इकडे साइन रूल आणि कोसाइन रूल आपण दोन्ही वापरलेत. ठीक आहे, साइन रूल अँड कोसाइन रूल. तर सगळ्याचा डिनॉमिनेटर जो आहे तो कॅन्सल होतोय, के स्क्वेअर इथे राहतोय बघा, बी स्क्वेअर अपॉन के स्क्वेअर. इकडे आला सी इंटू ए अपॉन के स्क्वेअर, के स्क्वेअर कॅन्सल झाला. बी स्क्वेअर अपॉन सी इंटू ए, इकडे राहिलं 2 ने जर मल्टिप्लाय केलं किंवा हा 2 आणि हा 2 कॅन्सल झाला, इकडे आलं ए स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर अपॉन ए सी. इकडे सी आहे इकडे ए सी आहे म्हणजे सारखंच आहे, तर आपण याला ए सी लिहून घेऊया म्हणजे आपल्याला कॅन्सल करायला सोपं जाईल. आणि दोन्ही साईडचा ए सी कॅन्सल झाला, सो ए स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर इज इक्वल टू बी स्क्वेअर. आता हा मायनस बी स्क्वेअर जर इकडे गेला तर तो प्लस बी स्क्वेअर होतो, किंवा
किंवा हे आपण असं लिहू शकतो सी स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर इज इक्वल टू बी स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर. म्हणजेच ही जर साईड आपण उलटी करून लिहिली तर जे आपल्याला प्रूव्ह करायचं होतं ते मिळालं. याचाच अर्थ काय होतो, ए स्क्वेअर बी स्क्वेअर एन सी स्क्वेअर आर इन एपी. एपी मध्ये म्हणजे काय की ज्या सक्सेसिव्ह टर्म्स आहेत त्यांचा डिफरन्स हा इक्वल आला पाहिजे. बी स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर ची व्हॅल्यू सी स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर आली पाहिजे आणि ती आली आहे म्हणून आपण काय म्हणू शकतो, हे एपी मध्ये आहे. तसं सोल्युशन सोपं आहे. फक्त एपी म्हणजे काय हे जर माहिती असेल तरच तुम्हाला हा क्वेश्चन सॉल्व्ह करता येईल. जाऊया 8 नंबरच्या क्वेश्चनला. 8 नंबरचा क्वेश्चन आहे, इन ट्रायंगल ABC इफ A cos A and B cos B, आपल्याला एक कंडिशन दिली आहे, A cos A is equal to B cos B अशी कंडिशन दिली. देन प्रूव्ह दॅट, आपल्याला काय प्रूव्ह करायचंय, द ट्रायंगल इज राईट अँगल्ड ऑर आयसोसेलेस ट्रायंगल. राईट अँगल याचा अर्थ काय की त्या ट्रायंगल मधला एक तरी अँगल 90 डिग्रीचा असावा आणि आयसोसेलेस म्हणजे काय की त्या ट्रायंगलचे दोन अँगल इक्वल असले पाहिजे, आयदर AB और आयदर BC किंवा काही असेल किंवा AC, असे कोणते तरी दोन अँगल हे काय असले पाहिजे, इक्वल असले पाहिजे असं आपल्याला प्रूव्ह करायचंय. आयदर एक अँगल 90 डिग्रीचं असलं पाहिजे किंवा यापैकी कुठलं तरी पेअरिंग आलं पाहिजे असं त्यांनी आपल्याला प्रूव्ह करायला सांगितलंय. आणि कंडिशन त्यांनी आपल्याला मेन्शन करून दिली आहे की कंडिशन काय आहे, A cos A इज इक्वल टू B cos. दिलेली जी कंडिशन आहे ना ती कंडिशन थोड्या वेळ बाजूला ठेवूया आपण. आता आपल्याला इथे कॉसचा फॉर्म्युला यूज करून चालणार नाही, कोसाइनचा फॉर्म्युला, कारण जर कोसाइनचा फॉर्म्युला टाकला तर A इंटू बी स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर अपॉन 2BC असं होईल. आणि तसंच जर इकडे तुम्ही कॉस बीचा फॉर्म्युला टाकून दिला तर कुठेच अँगल येणारच नाही, ह्या सगळ्या साईडच आल्यात. आपण आपल्याला प्रूव्ह करायचंय अँगल, राईट अँगल असला पाहिजे किंवा आयसोसेलेस असला पाहिजे. तर आपल्याला अँगल पाहिजे हवाय, ह्या सगळ्या साईड येत आहेत म्हणून आपण थोड्या वेळ कोसाइन न यूज करता, कोसाइन रूल यूज न करता साइन रूलचा यूज करू. सो वी नो साइन रूल. बाय द साइन रूल A अपॉन साइन A इज इक्वल टू B अपॉन साइन B इज इक्वल टू C अपॉन साइन C इज इक्वल टू K. ही व्हॅल्यू K येते. सो A ची व्हॅल्यू येईल K साइन A, सिमिलरली B ची व्हॅल्यू येईल K साइन B अँड सिमिलरली C ची व्हॅल्यू येईल K साइन C. आपल्याला फक्त पहिलेच दोन व्हॅल्यू लागणार आहे. आता जे दिलंय, जे आपण स्टार करून ठेवलंय त्याच्यामध्ये A B च्या व्हॅल्यू पुट करून टाकू. सो पुटिंग अबोव व्हॅल्यूज इन इक्वेशन स्टार. सो A ची व्हॅल्यू येईल K साइन A इंटू कॉस ऑफ A इज इक्वल टू B ची व्हॅल्यू आहे K साइन B इंटू कॉस ऑफ B. दोन्ही साईडचा K झाला कॅन्सल. इकडे आला साइन A कॉस B, इकडे आला साइन A कॉस B. सो साइन A कॉस A हा इकडे गया टर्म मायनस साइन B कॉस B इज इक्वल टू 0. ही टर्म इकडे आणली इज इक्वल टू झालं 0. आता जर समजा मी दोन्ही साईडला 2 ने मल्टिप्लाय केलं तर हे होईल 2 टाइम्स साइन A कॉस A मायनस 2 टाइम्स साइन B कॉस B इज इक्वल टू 2 टाइम्स 0 दॅट इज 0. मी फक्त 2 ने मल्टिप्लाय केलंय बोथ साईडला. हा झाला साइन ऑफ 2A चा फॉर्म्युला मायनस हा झाला साइन ऑफ 2B चा फॉर्म्युला इज इक्वल टू 0. आता या 2A ला जर मी C म्हटलं आणि या 2B ला जर D म्हटलं तर साइन C मायनस साइन D चा फॉर्म्युला आपल्याला इथे यूज करता येईल. सो साइन C मायनस साइन D चा जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला सांगतो 2 टाइम्स कॉस ऑफ C प्लस D अपॉन 2 इंटू साइन ऑफ C मायनस D अपॉन 2. ह्या व्हॅल्यू आपण काय करूया, याच्यामध्ये पुट करूया. सो C म्हणजे 2A आहे आणि D म्हणजे 2B आहे. Therefore we can write 2 times cos of 2A plus 2B upon 2 into sin of 2A minus 2B upon 2 is equal to 0. इथला 2 आणि हा 2 असा कॅन्सल होतोय. सगळ्या टर्म मधले जे 2 आहे ते कॅन्सल होणार आहेत. सो वी कॅन राईट therefore 2 टाइम्स कॉस ऑफ A प्लस B एवढं शिल्लक राहतंय. न्यूमरेटर मधला आणि डिनॉमिनेटर मधला 2 कॅन्सल झाला
आणि साइन ऑफ ए मायनस बी इज इक्वल टू 0. 2 इकडे मल्टिप्लाय इकडे गेला डिवाइड झाला तो पण कॅन्सल झाला. कॉस ऑफ ए प्लस बी इंटू साइन ऑफ ए मायनस बी इज इक्वल टू 0. आता आपल्याला माहिती आहे इन ट्रायंगल ए बी सी तिन्ही अँगलची जी ऍडिशन असते ती असते पाय. ठीक आहे, म्हणजेच ए प्लस बी ची व्हॅल्यू आपण पाय मायनस सी लिहू शकतो. दोन्ही साईडला मी कॉस अप्लाय केला. कॉस ऑफ ए प्लस बी इज इक्वल टू कॉस ऑफ पाय मायनस सी. कॉस ऑफ पाय मायनस सी that is cos of c by the allied angle. So here we can write cos of a plus b च्या ऐवजी लिहिता येईल cos of c into sin of a minus b is equal to 0. ही टर्म इंटू ही टर्म याचा प्रोडक्ट 0. याचा अर्थ काय होतो cos of c is equal to 0 or sin of a minus b is equal to 0. तर cos c is equal to 0 तर cosच्या कुठल्या अँगलला व्हॅल्यू 0 असते तर 90 डिग्रीला व्हॅल्यू 0 असते. मग 0 च्या ऐवजी मी cos of 90 डिग्री म्हणू शकते. आणि तसंच साइनच्या कुठल्या डिग्रीला व्हॅल्यू 0 आहे तर साइन 0 हा 0 आहे म्हणून मी जे 0 आहे त्याच्या ऐवजी साइन 0 पण म्हणू शकते. साइन 0 डिग्री इकडचा cos cos कॅन्सल झाला. c ची व्हॅल्यू आली 90 डिग्री. तसंच जर दोन्ही साइडचा साइन कॅन्सल करून टाकला तर a मायनस बी इज इक्वल टू 0 दॅट इज a इज इक्वल टू b. आणि आपल्याला हेच तर प्रूव्ह करायचं होतं की ट्रायंगल एबीसी मधला एक अँगल 90 डिग्री असला पाहिजे किंवा त्या ट्रायंगल मधले कोणते तरी दोन अँगल काय असले पाहिजे इक्वल असले पाहिजे. म्हणून जे आपण प्रूव्ह केलं देअरफॉर इन ट्रायंगल एबीसी C is 90 degree or A is equal to B, that is either triangle is right angle or an isosceles triangle, and hence the question number 8 is completed. Let's move toward the question number 9. With usual notations prove that एक left hand side आहे त्याची व्हॅल्यू आपल्याला a square plus b square plus c square दाखवायची आहे. आणि क्वेश्चन खूप सोपा आहे. इथे cos a इथे cos b आणि इथे cos c कोसाइन रूलचा आपण यूज करू. सो लेफ्ट हँड साइड कन्सिडर करूया विच इज इक्वल टू 2 इंटू आहे ना 2 मी सगळीकडे मल्टिप्लाय करून टाकते. 2bc cos a प्लस 2ac cos b प्लस 2ab cos of c. ह्याप्रमाणे 2 ने मल्टिप्लाय केलं. 2bc तसंच ठेवलं. cos a चा फॉर्म्युला आहे b square plus c square minus a square upon 2bc plus 2ac as it is ठेवूया. b square चा cos of b चा फॉर्म्युला आहे a square plus c square minus b square upon ac 2ac and last one cos of c चा फॉर्म्युला a square plus b square minus c square upon 2ab. आता इथला 2ab 2ac 2bc आणि 2bc कॅन्सल झाला. सो b स्क्वेअर प्लस c स्क्वेअर मायनस a स्क्वेअर प्लस a स्क्वेअर प्लस c स्क्वेअर मायनस b स्क्वेअर प्लस a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर मायनस c स्क्वेअर प्लस c स्क्वेअर मायनस c स्क्वेअर कॅन्सल मायनस b स्क्वेअर प्लस b स्क्वेअर कॅन्सल मायनस a स्क्वेअर प्लस a स्क्वेअर कॅन्सल. Here we get b square, c square and a square आणि rearrange करून लिहिलं तर a square plus b square plus c square which is equal to right hand side. खूपच सोपा होता. जस्ट कोसाइन रूल जर तुम्ही यूज केला की आपला क्वेश्चन काय होतो सॉल्व्ह होतो. खूप सोपा आहे. आणि इथे आपली एक्सरसाइज 3.2 संपतीये कारण पुढचे जे 10, 11 आणि 12 नंबरचे जे 3 क्वेश्चन आहेत ते क्वेश्चन आपल्या सिलेबस मधून कट करून टाकलेले विच इज बेस्ड ऑन ऍप्लिकेशन ऑफ साइन कोसाइन अँड प्रोजेक्शन रूल. तर 9 पर्यंतच क्वेश्चन आहेत आणि आपला हा पूर्ण पार्ट कंप्लीट झालाय. थँक्यू.